तुम्हाला जर खूप जुना खोकला आहे, कफ झालाय, लवकर जात नाहीये, कमी होत नाहीये, सर्दी झाली आहे, तर हा उपाय नक्की करा. एक लिंबू गॅसवरती गरम करायचा आहे साधारणतः 1 मिनिटभर. त्यानंतर त्याचा रस काढायचा आहे. साधारणतः 1 चमचा लिंबाचा रस, पाव चमचा आल्याचा रस, 1 चमचा मध, चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळं मीठ घालायचं, मिक्स करायचं. जुनं काहीही असू देत, खोकला, कफ वगैरे लगेच कमी होतो आणि हा उपाय थंडीमध्ये खूप युजफुल आहे. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. फॉलो करायला अजिबात विसरू नका. हा उपाय नक्की